could see when I could hardly walk on my own. I had to lift myself out of the trench below. Haven't I suffered enough to let you go? Let you go, let you go now. You love me right for a minute, even though I tried so hard to forget it. All you did was pave the way so I could reinvent myself. When I could hardly walk on my own, I had to lift myself out of the trench below. Haven't I suffered enough to let you go? हॅलो नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? आय होप तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. सर्व माझ्या गोडताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे. आता टायमिंग झालेला आहे संध्याकाळचे 7 वाजत आहेत. तर सर्वांना गुड इव्हनिंग. आणि पाहू शकता मी स्वयंपाकाला लागलेले आहे. आजकाल थोडासा लवकरच मी स्वयंपाकाला लागत असते, कारण दिनेशमुळे तो येतो 8:30 वाजता. तर मी म्हणते 7 वाजताच भाजी भात बनवून घ्यावा. भाकरी काय मी नंतरही बनवू शकते, फक्त आपल्याला टेन्शन असतं भाजीचं की कुठली भाजी बनवावी. काही राहू द्या, फ्रीजमध्ये कितीही भाज्या राहू द्या तरी आपल्याला थोडंसं वाटतंच. विचार करण्यामध्येच भरपूर वेळ घालतो. म्हणून म्हटलं ज्या गोष्टीचा जास्ती विचार करतो ना तीच अगोदर करावी. तर भाजी भात बनलेले आहे, नंतर मी भाकरी बनवून घेतलेले आहेत. म्हणजे राजकुमारी आलेले आहेत, फ्रेश होऊन बसलेला आहे. तर आपली रात्रीच्या जेवणाची थाळी तयार आहे. शेवग्याच्या शेंगाची ग्रेव्हीदार भाजी, गरम गरम भात, भाकरी. दिनेशचं बाबांचं जेवण झालेलं आहे. दिनेशचे पप्पाही आलेले, तर आमचंही जेवण झालेलं आहे. तसं तर रात्रीच्या वेळेस जास्ती जेवण खपत नाही, सगळ्यांच्या घरात खिचडीच बनत असते संध्याकाळच्या वेळेत. पण मी गरम गरम भात भाकरी सगळंच बनवत असते, कारण दिनेश सकाळी खूप घाई गडबडीत जेवण करून जातो आणि दुपारी त्याच्याकडे जास्ती वेळ नसतो जेवणासाठी. 10 ते 15 मिनिट भेटतात, तितक्यामध्येच थोडंसं खातो, अर्धं टिफिनमध्ये वापस घेऊन येतो. म्हणून म्हणते की संध्याकाळचं तर जेवण त्याचं पोटभर व्हावं. आणि त्याच्यामुळे सगळ्यांचं जेवण, जसं खिचडी बनवली तर बाबांनी आवडत नाही, यांनाही आवडत नाही, तर त्यामुळे मी भाजी भात भाकरी सगळंच बनवत असते. आणि संध्याकाळचं जेवण सगळ्याचं पोटभर झालेलं आहे. तर सगळेजण टी व्ही पाहत बसले आहेत आणि मी सगळे भांडी क्लीन करून घेत आहे. तर इथं घेतलेलं आहे मी भांडी क्लीन करायचं लिक्विड. त्यानं 1 चमचा घेतलं, पूर्ण भांडी क्लीन झालेले आहेत. आणि रात्रीच आपण भांडी क्लीन करावे, सकाळपर्यंत आपली किचन एकदम फ्रेश आपल्याला भेटते. कारण सकाळी ना आपल्याला पहाटे उठून स्वयंपाक बनवायचा असतो, म्हणून मी रात्रीच भांडे सगळे क्लीन केलेले आहेत. फक्त 15 मिनिटात सगळे भांडी क्लीन झालेले आहेत. हॅलो नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? आय होप तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. सर्व माझ्या गोडताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे. टायमिंग झालेला आहे सकाळचे 8:15 वाजलेले आहेत. तर सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि आजचा वार आहे गुरुवार, तर सर्वांना शुभ गुरुवार. तारीख आहे 16 फेब्रुवारी. तर सगळी माझी सकाळची कामं आवरली आहेत. मॉर्निंगची तिनेचं टिफिन वगैरे झालेलं आहे, तो कॉलेजला गेले आहे, त्याचे पप्पा गॅरेजला गेले आहेत. आणि इथं पाहू शकता ह्या मूर्त्या आणलेल्या आहेत आणि हे फुलदाणे. ते इतके नाजूक आहेत ना. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे, एकदम सुंदर आहे. ते घरात सजवून ठेवण्यासाठी, पण कुठं ठेवू ते टेन्शन आलेलं आहे. नव्हते तेव्हा एक टेन्शन की कसं आणायचं, कुठं ठेवायचं. आता आणलेले आहेत, न सांगता आणलेले, त्यांना मी म्हणलेलं नव्हतं तरीही आणलेले. आता ठेवू कुठं मला ते समजत नाही. शोकेशमध्ये हे बसणार आहेत, मोठे आहेत. तरी मी प्रयत्न करणार आहे दुपारी पूर्ण शोकेसमधलं काढून बघते कुठं ॲडजस्ट झालं तर. पण ह्या फुलदाण्यांनाच या कुठेही ॲडजस्ट होणार नाही, खूप मोठे आहेत ते. हे बघा खूप मोठे आहेत. हे हत्ती विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती इथं मी ठेवून देणार आहे, कारण कुठंही काही नाही. बघा हे बघा, जर इथं मी काही केलं असतं ना तर इथं मला ठेवता आलं असतं, पण काही केलेलं नाही. जे आहे ते या शोकेसमध्येच आहे. तर आता बघूया, मी दुपारच्या वेळेस बघणार आहे की याला कुठं ठेवू शकते. मी इतके नाजूक आहेत ना, भीती वाटत आहे पडायची करायची. नाहीतर मी टी टेबलवर एक फुलदाणी ठेवली असती, पण मग नाही ठेवू शकत तिथंही, कारण समोर हवा आहे, ते हवा नसते हलून झणी पडणार आहे असं वाटत आहे. म्हणून बघूया दुपारी. तर असं आता अगोदर मी पूजा करून घेणार आहे. असं गुरुवार आहे तर पूजेला थोडासा वेळ लागतो. स्वयंपाक तर सकाळी बनलेला आहे, फक्त बाबासाठी भाकरी मी नंतर बनवणार आहे. तर मग देव सगळे उचलून किचन काउंटरवर ठेवलेले आहेत. तर आता मंदिरची साफसफाई करून घेते आणि देवांना स्नान घालून मी मंदिरात विराजमान करते, पूजा करून घेते. मगच मी ते काम करणार आहे. फ्रीजची क्लिनिंग करायची आहे मला. फ्रीज 8 दिवस झालं असंच आहे, तर याची क्लिनिंग करायची आहे. थोडंसं मला वेगळं करायचं आहे फ्रीजमध्ये. जसं जे पालेभाज्या आहेत ना, मी कवरमध्ये ठेवत होते, ते कवरमध्ये न ठेवता मी डब्यात वगैरे ठेवणार आहे. काल डबे वगैरे सगळे क्लीन झाले. तर फ्रीजची साफसफाई करायची आहे मला. तर चला पटकन अगोदर आपण देवपूजा करूया. जसं गुरुवारी ना किचनमध्ये जास्ती स्वयंपाक पाणी बनवायचं नसतं मला, तर एक्स्ट्रा आपली कामं मी काढत असते. चला तर मग अगोदर पूजा करू. माझी रोजची देवपूजा झालेली आहे. साईबाबाचा अभिषेक झालेला आहे. अगोदर दुधानं नंतर पाण्याने अभिषेक केलेला आहे. बाबांना नवीन ड्रेस घातलेला आहे, माळा टोप घातलेला आहे.
आणि चौरंगावर मी नवा कपडा अंतरलेला आहे, बाबांना विराजमान केलेला आहे. आता गंध लावून घेऊ. आणि गंध शिर्डीहून आणलेला आहे. या गंधामध्ये ना वेगळीच सुगंध असते, खूप छान वाटतं. तर सगळ्या फोटोही मी साफ करून घेतलेले, सगळ्या फोटो क्लीन झाले आहेत. फोटोंच्या सगळ्याच पूजा केली आहे. दररोज होत नाही सगळ्या फोटो साफ करणं, पण गुरुवारी ना मंदिरची पूर्ण फोटो सगळ्या मी साफ करून पूजा केलेली आहे. गंध लावलेला आहे, फुलं वाहिलेली आहेत. आणि आज पाहू शकता लाल फुल एकही भेटलेलं नाही आहे मला, फक्त स्वास्तिकचे पांढरीच फुलं आहेत, तेच मी देवांना वाहिलेले आहेत. धूप लावून घेतलेला आहे, तुपाचा निरांजन प्रज्वलित केलेला आहे, दिवा लावलेला आहे, आरत्या लावून घेतलेल्या आहेत. जशी प्रत्येक गुरुवारी पूजा करत असते तशाच पद्धतीने मी पूजा केलेली आहे. अगोदर माझी रोजची देवपूजा, आपण कुठलीही पूजा करू अगोदर आपली रोजची देवपूजा, तुळशीची पूजा, उंबरा पूजन हे झाल्यानंतरच मी शैवांची पूजा केलेली आहे. तरी बघा पूजा झालेली आहे. आता कथा वाचून घेऊ. तर अगोदर मी आसन अंतरलेलं आहे. बाबांचं पुस्तक घेतलेलं आहे. अगोदर पूजा करून दर्शन करून घेऊ, मग आपण कथा वाचायला सुरुवात करूया. गुरुवारी ना खूप छान वाटतं, अशा पद्धतीनं निवांत पूजा करत असते, रोजच्यासारखी घाई गडबड नसते, छान वाटतं. कथा आरती झाल्यानंतर ना खूपच छान वाटतं. तर बाबांची कथा मी वाचून घेतलेली आहे. आरती करून घेऊ. आरती झालेली आहे, दर्शन करून घेऊ. प्रसादामध्ये दूध साखर ठेवलेली आहे. तरी आपली रोजची देवपूजा शैवाची पूजा झालेली आहे. इथे मी चहा बनायला ठेवलेला आहे. उपवासा दिवशी 2 वेळा चहा बनतो, सकाळी 1 वेळा चहा झालेला आहे, आणखीन 1 वेळा मी चहा बनायला ठेवलेला आहे. दूधही गरम झालेलं आहे, पण भाकरी झाल्यानंतर ती तवाना थोडा वेळ गरम असतो म्हणून त्यावर मी पातेले ठेवत असते. तर यात मग सकाळचा 2ऱ्या वेळेचा चहा प्यायला. तर चहा पिऊन मी आलेली आहे. किचनही क्लीन आहे, जितके भांडे झाले होते सगळे क्लीन करून घेतलेले आहेत. आता मी इथं काढत आहे फ्रीज. तर फ्रीजची क्लिनिंग होऊन मला 15 दिवस तर झालेले आहेत. तर म्हटलं आज पूर्ण फ्रीजची डीप क्लिनिंग करावी. वरचेवर साफसफाई होत असते, पण अशा पद्धतीनं डीप क्लिनिंग करणं म्हणजे महिन्यातनं 1 वेळा होणंही थोडंसं कठीण आहे. तर मी आणि गुरुवारच्या दिवशी कुठले तरी एक्स्ट्रा कामं मी काढत असते. तर म्हटलं आज फ्रीजची क्लिनिंग करावी. आणि जी मूर्त्या आहेत ना बाहेर हॉलमध्ये ठेवलेल्या, ते हे मला ठेवायचे आहेत, कारण तशा पद्धतीने मी जर ठेवले तर ते काहीतरी लागून किंवा पडून ते फुटू शकतात. पण मला खूप मोठा प्रश्न पडलेला आहे की त्याला ठेवू कुठं मी, कारण जे फुलदाणे आहेत ना ते खूपच उंच आहेत, त्या शोकेसमध्ये ते बसणार नाहीत. आणि जे हत्तीचे स्टॅच्यू आहेत विठ्ठल रुक्मिणी आहेत त्यांना कसं तरी मी शोकेसमध्येच ॲडजस्ट करणार आहे, कारण इकडे तिकडे ठेवण्यासाठी काही अलमारी शेल्फ काहीच नाही आहे, ग्लास वगैरे कुठं काही नाही आहे. जे आहे ते शोकेसच आहे, तिथंच सुरक्षित ते राहणार आहे. तिकडे तिकडे ठेवलं तर ते पडायची भीती असते, त्यामुळे मी तिथंच कसं तरी ॲडजस्ट कर. पण फुलदाण्या कुठं ठेवू त्याचं थोडंसं टेन्शन आलेलं आहे. पण असो, अगोदर आपण फ्रीजची डीप क्लिनिंग करूया. तर सगळ्या भाज्या जे हे आपलं साईचं दह्याचं ते तांब्या होतात ते सगळं मी काढून बाहेर ठेवलेलं आहे. आणि जास्ती भाज्या नाही आहेत. आणि फ्रीज ना जेव्हा आपण क्लीन करतो ना त्या दिवशी जास्ती भाज्या नसल्या तर थोडंसं सोपं होतं ना काम. तर सगळ्या जितक्या होत्या तितक्या भाज्या मी काढून ठेवलेल्या आहेत. आणि फ्रीजचे सगळे शेल्फ मी काढून घेतलेले आहेत. आणि एक राहिलेलं आहे आणि ते निघत नाही आहे, कारण फ्रीजचं डोर जे आहे ना ते पूर्णपणे ओपन होत नाही, तुम्ही पाहू शकता. कारण फ्रीज अशा प्रकारे आम्ही ठेवलेला आहे ना, एकदम स्पेस कमी आहे, जितकं फ्रीज आहे तितकं स्पेस सोडलेलं आहे. त्यामुळे फ्रीजचं डोर पूर्णपणे ओपन होतच नाही, ते अजिबात हालत डुलत नाही. जितकं स्पेस आहे ना तितक्याच ते फ्रीज बसलेलं आहे. फ्रीजच्या ह्याच्यानंच विचार करूनच ती जागा सोडलेली होती बांधकाम करते वेळेस, म्हणून ते तितकं फ्रीजच तिथं ॲडजस्ट झालेलं आहे. कसं बसं त्याची डोरी सरळ ओपन होत नाही. तर असं सगळ्या भाज्या जितकंही होतं फ्रीजमधलं सगळं काढलेलं शेल्फ वगैरे. आणि इथं मी लिक्विडचं पाणी बनवून घेतलेलं आहे. तर काय घेतलेलं आहे, भांडे क्लीन करायचं लिक्विड घेतलेलं आहे चमच्याभर, त्यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे. आणि कॉटनचा कपडा घेतलेला आहे मी, कारण घासणी वगैरे घेतल्यानं फ्रीजला स्क्रॅच पडू शकतात, म्हणून कॉटनचा कपडा घेतलेला आहे. त्यामध्ये बुडून बुडून पूर्ण फ्रीजला मी अशा प्रकारे लिक्विड लावून घेतलेलं आहे. जे हे आपले डाग असतात ना, चिकट मुसरं किंवा भाजी काहीही पडलेला असू द्या, पूर्ण निघून जातं. तर असंच मी 15 ते 20 मिनिट ठेवून देणार आहे. आपल्याकडे लिक्विड नसलं तर आपण लिंबू सोडा घेऊनही अशा पद्धतीनं पूर्ण फ्रीजचं लावू शकतो, किंवा विनेगर वगैरे असलं तरी पूर्ण चिकट डाग जे आहे ते निघून जातात. तर मी तर भांडे क्लीनर जे आहे ना माझं एकदम मस्त आहे, पूर्ण चिकटपणा निघून जातो, त्यामुळे तेच घेतलेलं आहे. आणि कॉटनच्या कपड्यानंच आपण क्लीन करावं, कारण घासणी वगैरे ताराची घेऊ नका, स्क्रॅच पडू शकतात.
तर पूर्ण फ्रीजला मी छान असं लावून घेतलेलं आहे. वरच्या बाजूला पूर्ण आतमधून मी ते लिक्विडनं पूर्ण एक वेळा क्लीन करून घेतलेलं आहे आणि 15 ते 20 मिनिट मी तसंच सोडलेलं आहे. आता 15 ते 20 मिनिट झाल्यानंतर आपण फ्रीजची पूर्ण क्लिनिंग करूया. तर इथं मी एका भांड्यात पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये कॉटनचा कपडा घेतलेला आहे आणि कॉटनच्या कपड्यानं पाण्यात बुडवून आपल्याला पूर्ण फ्रीजची क्लिनिंग करायची आहे. तुम्ही पाहू शकता सगळे डाग निघून गेलेले आहेत. फक्त 15 ते 20 मिनिट आपण ठेवून दिल्यानं एकही डाग नाही, एकदम व्हाईट अँड व्हाईट आपलं फ्रीज झालेलं आहे. असं वाटत आहे की नवीन आत्ताच आणलेलं आहे. तर जे रबर असतात बघा, त्याच्या डोरला वगैरे रबर असतात, तिथं खूप सारी धूळ जमा झालेली आहे. ते एक ब्रश घेऊन मी क्लीन केलेलं आहे, अशीच निघत नाही. तर जे आपण लिक्विड घेतलेलं आहे ते लावून पूर्ण ब्रशनं आपण ते छान साफ केलं ना, सगळी धूळ निघून जाते. तर पूर्णपणे फ्रीज माझी क्लीन झालेली आहे. पाहू शकता एकदम व्हाईट अँड व्हाईट दिसत आहे, एकदम चमक आलेली आहे आणि छान स्मेलही येत आहे. जे लिक्विडनं मी क्लीन केलेलं आहे ना ते एकदम मस्त आहे. तर पाहू शकता एकदम व्हाईट अँड व्हाईट, कुठं डाग नाही, काही नाही. आणि अशा पद्धतीने महिन्यात 2 महिन्यातनं एक वेळा आपल्याला डीप क्लिनिंग केलीच पाहिजे. तर आता वरच्या साईडला पूर्ण आपण क्लिनिंग करून घेऊ. हे दररोज होत असते, याचं काही वाटत नाही. पण आतमधून जे डीप क्लिनिंग होते ना ते दररोज होत नाही, ते महिन्यातनं 2 महिन्यातनं करणंही कठीण आहे. तर आता जे लिक्विडचं पाणी मी बनवलेलं होतं फ्रीज क्लीन करण्यासाठी तेच पाणी आहे आणि तोच कॉटनचा कपडा मी घेतलेला आहे. त्यानंच सगळे सेल्फ आपण क्लीन करून घेऊ, कारण यालाही घासणी वगैरे लावल्याने स्क्रॅच पडतात. त्यामुळे आपण अशा पद्धतीनं कॉटनच्या कपड्यानंच पूर्ण घासून घ्यायचं आहे छान लिक्विडच्या पाण्यानं. आणि ही बॉक्स जी भाज्या ठेवण्याचे बॉक्स आहे तेही मी पूर्ण त्यानंच क्लीन केलेलं आहे. आता स्वच्छ धुवून घेऊ. तर इथंच मी नळाखालीच धुवत आहे सिंकमध्ये. आपल्याला वाटत आहे की ते जमत नाही तर आपण बाहेर नेऊन मस्त धुवू शकतो, किंवा जशा पद्धतीने आपण फ्रीजची साफसफाई केलेली आहे, पूर्ण क्लिनिंग केली आहे, तशा पद्धतीने एक कॉटनचा कपडा पाण्यात बुडवूनही आपण त्याची क्लिनिंग करू शकतो. तरी सीट मला धुवायचे नव्हते, पुसून घेतलं तरी ते क्लीन निघतात, पण त्याच्यावर पाणी पडलेलं होतं म्हणून म्हटलं तेही मी क्लीन केलेलं आहे. आणि सगळे सेल्फ मी स्वच्छ धुवून इथंच ठेवलेले आहेत. आपल्याला वाटलं तर उन्हालाही ठेवू शकतो, एक 15-20 मिनिट छान वाळले जातात. पण आता मी बाहेर नेणार नाही, कारण भरपूर वेळझाऱ्या होतात बाहेरमध्ये. तर म्हटलं इथं हे जोपर्यंत त्याचं पाणी जातं तोपर्यंत आपण सगळ्या भाज्या ज्या आहेत ते व्यवस्थित ठेवूया. तर कोथिंबीर, मेथीची भाजी, जीही पालेभाज्या माझ्याकडे असतात ना, मी त्याच्यासाठी माझ्याकडे डबे वगैरे मी काही केलेले नव्हते, कवरमध्येच ठेवत होते. पण आज मी म्हटलं हे जे डबे मी रात्री क्लीन केले, तुम्ही पाहिलं 2-3 डबे मी क्लीन केलेले होते, तरी 3 डबे घेतले. एकामध्ये कोथिंबीर, एकामध्ये मेथीची भाजी आणि एकामध्ये मी आलं घालून ठेवलेलं आहे. आणि जाळ्या आहेत माझ्याकडे, तर मी अशा पद्धतीनं 1 डझन जाळ्या जे आहेत ते मागवलेत भाज्या ठेवण्यासाठीच. त्याच्यामध्ये भाज्या छान व्यवस्थित राहतात, पण पालेभाज्या आपल्याला त्याच्यात ठेवायला जमणार नाही, हडकले जातात लवकर. त्यामुळे त्याला मी डबे केलेले आहेत तिथं. अशा पद्धतीनं ऑनलाईन डबे आपण घेऊ शकतो, एकदम मस्त फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी भेटतात. पण मी ते काही घेतलेले नाही आहेत. माझ्याकडे जे हे येतं असतं ना दुकानातनं आणलेलं सामान, त्यामध्ये ते डबे मी तेच यूज करत असते, वेगळं मी काही मागवलेले नाही आहेत. आणि तुम्ही म्हणत होता की मिठासाठी डब्बा काचेचा असला पाहिजे, तुमचं बरोबर आहे, पण मी घेणार आहे आता सध्या नाही, आता मी सध्या प्लास्टिकच्या डब्यात ठेवलेला आहे. तर इथं पाहू शकता सगळ्या जाळ्यामध्ये भाज्या मी घालणार आहे. टोमॅटो, बटाटे असल्या भाज्या ज्या आहेत ना त्या सगळ्या मी कवरमध्ये घातले आहेत. गाजरं आहेत, गोबी आहे, फुलगोबी आहे, सगळ्या पत्तागोबी आहे. आणि जे आलं, जे हे पालेभाज्या आहेत ना ते मी डब्यात घालून ठेवलेले आहेत. आणि इथं हे जे सेल्फ आपण घासून क्लीन करून ठेवलेले आहेत त्याला मी एका कॉटनच्या कपड्याने पुसत आहे, आणि हे लवकर हडकले जातील. आणि इतके नाजूक आहेत ना, एक वेळा हातातून जर निष्ठून जर पडले हे तर पूर्ण त्याचे तुकडे होणार आहेत. तर खूप जपून आपल्याला हे सगळे क्लीन करायचे आहेत. तर सगळे मी कॉटनच्या कपड्यानं व्यवस्थित पुसून घेतलेले आहेत. आता हे जे सीट आहेत तेही मी पुसून घेत आहे. त्याला तसं तर मला पाण्यात घालायचं नव्हतं, पण पाणी पडल्यानं मी ते क्लीन करून घेतलेले आहेत. तर पाहू शकता सगळं क्लीन झालेलं आहे. आता सगळं आपल्याला परत लावायचं आहे. तर अगोदर हे सगळे सेल्फ आपल्याला लावून घ्यायचे आहेत. तरी सेल्फ आपण कसे कसे काढले ते लक्षात ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला पटकन लावता येतील. तरी सगळे सेल्फ मी लावत आहे. लावणं थोडंसं कठीण आहे, लवकर बसत नाही आहेत. तर लावलेले आहेत. आणि बॉक्स खाली ठेवलेला आहे. आता टाकूया सीट. तर सीटही छानपणे हडकले गेलेले आहेत. आणि जे फ्रीजर आहे तिथे मी ते आईसचं जे असतं ना ते ठेवले आहे, कारण दुसरं काही वस्तू इथं ठेवलेली नाही, फक्त तितकंच ठेवलेलं होतं. आणि ती स्विच लवकर काढलेली होती मी एक 15 मिनिट अगोदर. तर सगळं जे आईस जमा झालेलं होतं पूर्ण मी पुसून घेतलेलं आहे. जेव्हा ही फ्रीजची क्लिनिंग करायची ना, एक 15 मिनिट अगोदरच आपण स्विच काढून ठेवायचं. त्याचं पिन काढलं की मग ते जे आईस आहे ना पूर्ण पाणी त्याचं निघून जातं, मग आपल्याला पुसता येतं. नाहीतरी ते आईसहून तसं चिटकून बसतं, लवकर क्लीन होत नाही. तर पाहू शकता फ्रीज सेट झालेला आहे.
पालेभाज्या सगळ्या डब्यात घालून ठेवल्या, जास्ती जागाही धरली, त्याची सुंदरी दिसत आहेत. अगोदर मी कवरमध्ये ह्याच्यामध्ये ठेवत होते पण ते दिसतच नव्हते. म्हणजे कवर कसं बघा कलरफुल असतात त्यामुळे ते दिसत नाहीत, पण अशा पद्धतीने डब्यात ठेवलं ना सगळ्यात दिसतात, छानही वाटतं आणि कमी स्पेस धरतात, भरपूर सामान बसतं. आणि जे कस्टर्ड पावडर मसाला डबा आहे ती इकडच्या साईडला ठेवलेला आहे आणि बाकीच्या जे भाज्या आहेत टमॅटो, आलू, हिरवी मिरची, गाजरं ते जाळीत घालून मी ठेवलेले आहेत. तर बघा एकदम नवीन आपलं फ्रीज दिसत आहे. तर वरती मी फ्रीजचं कवरही टाकलेलं आहे आणि जे स्टँड आहे कांदी लसूण ठेवायचं तेही ठेवलेलं आहे. आता राहिले आहेत फक्त मूर्त्या. तर मूर्त्या मी कशा कशा ॲडजस्ट केल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा. हा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय बाय.